अंबादास दानवेंनी केलेल्या टीकेवर संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे। माझ्यावर 3 केसेस आहेत म्हणून मी बोलत नाही असं काही लोक म्हणतात, मात्र केसेसला घाबरणारा शिवसैनिक कसला, असा टोला संजय शिरसाट यांनी अंबादास दानवेंना लगावलाय। आणि यानंतरची बातमी मध्य प्रदेशातून आहे। मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये कोल्ड ड्रिंक्स खोकल्याच्या औषधामध्ये असलेल्या डायथिलीन ग्लायकोल या विषारी घटकामुळे बालकांचा मृत्यू झाला। पण यानंतर मध्य प्रदेशातील अन्न आणि औषध प्रशासनाने राबवलेल्या मोहिमेनंतर आणखी 2 खोकल्यांच्या औषधामध्ये डायथिलीन ग्लायकोल हा विषारी घटक सापडल्याचं आढळून आलंय। त्यामुळे महाराष्ट्रातील अन्न आणि औषध प्रशासन विभागानं औषध विक्रेत्यांना सतर्कतेचे आदेश दिलेत। त्यामुळे महाराष्ट्रातील अन्न आणि औषध प्रशासनानं औषध विक्रेत्यांना सतर्क राहण्यास सांगितलेलं आहे। तुळजाभवानी मंदिर